नमस्कार मैत्रिणींनो, ओम किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ब्रेड बॉल्स। आपल्याला त्यासाठी लागणार आहे 4 उकडलेले मॅश केलेले बटाटे, धना जिरा पावडर, हळद, आमचूर पावडर, गरम मसाला, हिरवी मिरची, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, चवीपुरते मीठ, कोथिंबीर, ब्रेडच्या 6 स्लाइस आणि ब्रेड क्रम्स। आपण आता मॅश केलेल्या बटाट्यामध्ये सर्व साहित्य घालून घेऊया। 1 चमचा आपण धना जिरा पावडर घालूया, चवीपुरते मीठ घालूया, अर्धा चमचा गरम मसाला, आमचूर पावडर, थोडीशी हळद, एक चमचा मिरची पेस्ट, कोथिंबीर, हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ। व्यवस्थित मिक्स झालेले हे आपला मिश्रण मिक्स झालेले। आपण याचे बॉल तयार करायचे आहेत। आपल्या घरी शिल्लक ब्रेड जरी राहिलेला असेल तरी आपण ह्याचे ब्रेड बॉल करू शकतो। हे आपण बॉल तयार करूया। ही अगदी साधी सोपी रेसिपी आहे, आपण सहज घरी करू शकतो। मुलांनाही फार आवडते। आपण ह्याचे छोटे छोटे बॉल करूया। ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा। ब्रेडच्या स्लाइस आपण पाण्यामध्ये घालून थोडीशी भिजवून घेऊन अगदी व्यवस्थित पिळून घेऊया। त्यामध्ये बॉल घालून मॅश केलेल्या बटाट्याचा बॉल घालून त्याचा गोळा तयार करून घेऊ आपण। असे आपण सगळे स्लाइसचे बॉल्स तयार करून घेऊ। सगळे तयार आहेत करून आपण आता तळायला घेऊया। तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे। हे गोल्डन ब्राउन आपले तळून झालेले आहेत। थोडेसे अजून आपण व्यवस्थित तळून घेऊ। आपले हे गोल्डन ब्राउन तळून तयार आहेत। राहिलेले आपण अजून तळून घेऊ।
हे ब्रेड बॉल आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊ। ही रेसिपी माझ्या मुलांना फार आवडते, त्यामुळे मी आधी करून दाखवलेली आहे। तुम्हालाही नक्की आवडेल, नक्की करून बघा। हे ब्रेड बॉल अतिशय खुसखुशीत आणि क्रिस्पी झालेले आपण बघू शकता, व्यवस्थित झालेले। हे तुम्ही सॉस बरोबर, चटणी बरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरी फार छान लागतात। आमची आजची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका।